Hello students, welcome back to the 8th lecture of mathematical logic. In today's lecture we are going to see about negation. Negation आपण आधीच बघितलेले आहेत. negation वरचा आपण सम्स पण सोडवलेत. पण negation कंपाऊंड स्टेटमेंटला कसे अप्लाय करायचे किंवा क्वांटिफायर्सला कसे अप्लाय करायचे आपण इथे बघणार आहोत. सो लेट अस स्टार्ट. एक क्विक रिव्हिजन करूया जे ऑलरेडी आपण केलेलं आहे. ओके, एखादा स्टेटमेंट आहे, मी इथे स्टेटमेंट किंवा क्वांटिफायर्स केलं आणि त्याचं निगेशन काय असणार आहे. ओके, so for example, if there is a very simple statement, that's a negation काय असतंय. If there is not, you have to remove it. आणि जर not नसेल तर तो टाकायचा आहे. That is that simple. Okay, किंवा एखादा तेच आहे निगेशन, जर आहे तर तो काढायचा आहे आणि जर तो नसेल तर टाकायचा आहे. सो सिम्पल स्टेटमेंट पी, त्याचं निगेशन आहे निगेशन पी. अँड निगेशन पी असेल, नॉट असेल तर त्याचं निगेशन होतं अ सिम्पल स्टेटमेंट पी. ओके, नाउ दिस इज समथिंग न्यू. ओके, कंपाऊंड स्टेटमेंटचं आपण निगेशन्स कसे फाइंड आउट करायचे. तर फर्स्ट वन आहे अँड. अँड म्हणजे जो आपला कंजंक्शन आहे, कंजंक्शनला कसं काय निगेशन वापरायचं आहे. सो पी अँड क्यू ह्याचं निगेशन कसं आहे बघा. निगेशन ऑफ पी अँड क्यू इज निगेशन पी ऑर क्यू. काही आठवतंय का, आपण असं काही आधीच्या स्टँडर्ड्समध्ये केलेलं आहे. इन सेट थिअरी ए युनियन बी. येस, ए युनियन बी कॉम्प्लिमेंट असं काही केलं होतं का. येस, वी हॅव डन दिस. सो व्हेरी सिम्पल, पी अँड क्यू ह्याचं निगेशन होणार आहे निगेशन पी ऑर निगेशन क्यू. ओके, नेक्स्ट वन डिसजंक्शन. पी ऑर क्यू असेल त्याचं निगेशन कसं होतंय बघा. सेम वे, अँड असेल तर तो ऑर होतो, ऑर असेल तर तो अँड होतो. अँड दोघांना इथे निगेशन जातं, समथिंग लाईक इंटरसेक्शन. सो व्हॉट इज पी ऑर क्यूचं निगेशन. निगेशन पी अँड निगेशन क्यू. ओके, अँड दिस बोथ आर कॉल्ड ॲज डी Morgan's law. De Morgan's law. We are going to require them. Okay, आपल्याला लागणार पुढच्या काही एक्झाम्पल्समध्ये. नेक्स्ट वन, P implies Q. P implies Q पहिलं म्हणजे काय ते आपण आठवूया. आठवतंय का. येस, P implies Q is nothing but negation P or Q. राईट, आपण याचे रिमूव्ह, इफ देन अँड वी राईट द स्टेटमेंट असं आपण केलेले होते लास्ट लेक्चरमध्ये एक्झाम्पल्स. सो दिस इज वॉट इट इज. आणि ह्याला मग आपण डी मॉर्गन्स लॉ वापरायचा आहे. सो वॉट इट इज गोइंग टू बी. सी, पी इम्प्लाइज क्यू ह्याचं निगेशन इट इज पी अँड निगेशन क्यू. बिकॉज पी इम्प्लाइज क्यू इज वॉट निगेशन पी ऑर क्यू. आणि मग त्याचं निगेशन बाय युझिंग डी मॉर्गन्स लॉ इज गोइंग टू बी पी अँड निगेशन क्यू. ओके, नेक्स्ट वन, पी इफ अँड ओनली इफ क्यू. ह्याचं पण आपण आधी त्याचं फॉर्म दुसऱ्या फॉर्ममध्ये कसं लिहायचं ते राईट डाऊन करूया. सो इट इज वॉट, दिस इज नथिंग बट निगेशन पी ऑर क्यू अँड निगेशन क्यू ऑर पी. ओके, दिस इज सेम इक्विव्हॅलंट. आता आपण ह्याचं निगेशन काय, इथे परत एकदा डी मॉर्गन्स लॉ वापरायचा आहे. सो दिस इज गोइंग टू बी वॉट पी अँड निगेशन क्यू ऑर क्यू अँड निगेशन पी. आता हे दोन्ही तुम्ही राईट डाऊन करा, डी मॉर्गन्स लॉ वापरा ह्या कंडिशन्सना आणि फाइंड आउट करा की हे आन्सर येत आहे की नाही. येणारच. अँड यू हॅव टू बाय हार्ट ऑल दिस ना, बिकॉज वी आर गोइंग टू नीड देम इन रूल्स ऑफ निगेशन जे वापरायचे आपल्याला नेक्स्ट लेक्चरमध्ये तेव्हा तुम्हाला लागणार आहे ते. नेक्स्ट, व्हेरी सिम्पल, क्वांटिफायर्सना कसे काय निगेशन्स वापरायचे. व्हेरी सिम्पल, इट इज फॉर ऑल. फॉर ऑल काढून टाकायचा, त्या जागेवर देअर एक्झिस्ट टाकायचं आहे. ओके, युनिव्हर्सल आणि एक्झिस्टनल जो आपला होता ते. देअर एक्झिस्ट असेल तर तो काढायचा, त्याच्या जागेवर फॉर ऑल टाकायचा आहे. ओके, ऑल असेल, आता हे फार इम्पॉर्टंट आहे. ऑल असा शब्द असेल तर ऑल काढून टाकायचा आणि त्या जागेवर काय टाकायचं आहे, सम. सिमिलरली जर सम असेल तर सम आहे तो काढून टाकायचा आणि त्या जागेवर ऑल. आणि अजून ह्यांच्यामध्ये आपल्याला अजून थोडंसं काम करायचं आहे. जर नॉट असेल तर तो काढायचा आहे आणि जर तो नसेल तर तो टाकायचा आहे, जसं आपण सिम्पल स्टेटमेंटला करत होतो ते काम करायचंच आहे. पण फक्त क्वांटिफायर्स कसे चेंज करायचे लक्षात घ्या. सो जस्ट टेक अ व्हेरी क्विक स्क्रीनशॉट ऑफ दिस आणि हे तुम्हाला बाय हार्ट करायचं आहे. स्पेशली दिस 4 यू हॅव टू बाय हार्ट देम, राईट डाऊन 10-15 टाइम्स. ओके, सो नाव लेट अस सी सम एक्झाम्पल्स. now we'll see example based on quantifiers. Quantifiersचं निगेशन कसं करायचं. ओके, सो फर्स्ट एक्झाम्पल इज ऑल नॅचरल नंबर्स आर रॅशनल. काय करायचं आहे, ऑल असेल तर ऑल काढायचं आहे, त्या जागेवर काय टाकायचं आहे, सम. सो ऑल काढायचा, सम टाकायचा आणि जर नॉट असेल तर तो काढायचा आणि जर तो नसेल तर तो टाकायचा. ओके, एवढ्या दोन गोष्टी आपल्याला करायच्या. सो लेट अस सी
ऑलच्या जागेवर पहिलं मी सम लिहिलं, सम नॅचरल नंबर्स आर, आता नॉट नाही आहे त्यामुळे तुम्हाला टाकावा लागणार आहे, राईट. सो आर नॉट रॅशनल, दॅट्स इट. इरॅशनल अँड समथिंग एल्स असं काही लिहायचं नाही. ओके, नेक्स्ट एक्झाम्पल. सम स्टुडंट्स ऑफ क्लास 10 आर 16 years old. समचं काय आहे, समसाठी निगेशन इज ऑल. सो ऑल स्टुडंट्स ऑफ क्लास 10 आर, आता इथे नॉट नाही आहे तर तो टाकावा लागणार आहे. सो आर नॉट 16 years old. Okay, that's it. Very simple. So पेना. Okay, next. देर एक्झिस्ट आहे. देर एक्झिस्टला निगेशन काय आहे, फॉर. ओके, सो देर एक्झिस्ट मला आता काढून टाकायचं आहे. आय हॅव टू रिमूव्ह देर एक्झिस्ट अँड आय हॅव टू पुट फॉर ऑल. सो फॉर ऑल एन बिलॉंग्स, आठवतंय ना, दिस इज द सिम्बॉल फॉर बिलॉंग्स टू नॅचरल. फॉर ऑल एन बिलॉंग टू नॅचरल, कॉमा, आता ह्याचं निगेशन करायचं आहे. अँड वी ऑल नो, मी आधीच्याही लेक्चरला तुम्हाला सांगितलंय की देर आर 3 इनइक्वॅलिटीज. सो इथे फक्त ग्रेटर दॅन आहे, तर ग्रेटर दॅनचं जे निगेशन असणार आहे ते लेस दॅन आणि इक्वल, नुसतं लेस दॅन नसणार आहे तर लेस दॅन आणि इक्वल पण असणार आहे. ओके, सो इट इज n+8 लेस दॅन ऑर इक्वल टू 11. दॅट्स इट. ओके, नेक्स्ट फॉर ऑल आहे. फॉर ऑलचं निगेशन काय, देर एक्झिस्ट. देर एक्झिस्ट वर सच दॅट येणारच आहे. सो देर एक्झिस्ट x बिलॉंगिंग टू n सच दॅट, तुमच्या एक लक्षात आलं असेल की जिकडे जिकडे देर एक्झिस्ट आहे तिकडे हा सच दॅट येतोच आहे. सो सच दॅट 2x + 1 इज, तर नॉट नाही आहे सो हॅव टू पुट दॅट नॉट. सो नॉट or, that's it. Very simple. Take a quick screenshot of this. Let us see examples now based on compound statement. पहिले आपण conjunction disjunctionचं एक एक example बघूया. फर्स्ट इथे example एक आहे. 3 + 3 is strictly less than 5 or वापरलेला आहे, or 5 + 5 is equal to 9. हे सिम्पल स्टेटमेंटचं आपल्याला निगेशन येतं आहे. क्वांटिफायर्स कसं करायचं, त्याचं निगेशन कसे करायचे हे बघितले. आता इथे हे कसं करणार, म्हणजे ऑरला निगेशन कसं करायचं आहे. येस, सो लेट अस फर्स्ट डू पी क्यू, जे ऑलरेडी आपण मागच्या लेक्चर्समध्ये, स्टार्टिंगच्या लेक्चर्समध्ये केलं. पी लिहायचं, क्यू लिहायचं, त्याचं सिम्बॉलिक फॉर्म लिहायचं, जे तुम्हाला आता येत आहे ते आधी लिहून घ्यायचं. सो व्हॉट इज पी. पी इज 3 + 3 स्ट्रिक्टली लेस दॅन 5. Q is 5 + 5 equal to 9 and the symbolic form is P or Q. Okay, so what is the negation of P or Q by using De Morgan's law? So negation of P or Q is negation P and negation Q. So very simple. हे डोक्यात ठेवायचं आहे आणि स्टेटमेंट चेंज करायचं आहे. P आणि Q मध्ये तसे चेंजेस करून आपल्याला लिहायचं आहे. व्हेरी सिम्पल. सो लेट अस स्टार्ट रायटिंग. सो द negation of given statement is, what it is negation P. म्हणजे P ला नॉट टाकायचं आहे, असेल तर तो काढायचा आहे. सो ह्याचं निगेशन करायचं आहे आपल्याला. 3 + 3 स्ट्रिक्टली लेस दॅन 5. स्ट्रिक्टली लेस निगेशन काय, येस, इट इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल. सो इज 3 + 3 greater than or equal to 5 and negation Q. याचं निगेशन करायचं आहे. सो 5 + 5 equal to 9. इक्वल होतो, इक्वलचं निगेशन इट इज नॉट इक्वल. ओके, सो व्हेरी सिम्पल. जस्ट यूज डी मॉर्गन लॉ अँड राईट डाऊन द निगेशन ऑफ द गिवन कंपाऊंड स्टेटमेंट. सिमिलरली आता आपण अँडसाठी बघूया कसं करायचं आहे ते. क्वेश्चन असा आहे, 90 is strictly less than 100 and 4 is strictly greater than 2. Okay, so P पहिला लिहिला. P is what, 90 is less than, strictly less than 100 आणि Q आहे 4 is greater than 2. Okay, so symbolic form काय, P and Q. So what is the negation of P and Q? It is negation P or negation Q. जस्ट हे फक्त डोक्यात ठेवायचं आहे आणि आपल्याला आन्सर लिहायचं आहे. ओके, सो व्हॉट इज द निगेशन. The negation of given
statement is it is just याचं पीचं निगेशन. सो पीचं निगेशन काय आहे 90. स्ट्रिक्टली लेस दॅनचं निगेशन काय येणार आहे ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 100 आणि ऑर जस्ट इकडे लक्ष द्यायचं आणि आपल्याला चेंजेस करायचे ह्याचं निगेशन. सो 4 स्ट्रिक्टली ग्रेटर दॅन 2चं निगेशन काय 4 इज लेस दॅन ऑर इक्वल टू 2. ओके. सो वन मोर थिंग एक लक्षात घ्या की मगाशी आपण जो चार्ट केला त्याच्यामध्ये अजून एक येणार की जो ग्रेटर दॅन आहे त्याचं पण आपण निगेशन्स बघूया. ओके. आफ्टर दिस आय जस्ट गिव्ह यू अगेन अ स्क्रीनशॉट ऑफ जस्ट टेक द स्क्रीनशॉट ऑफ ऑल द निगेशन्स once again. So take the screenshot of this first. Just see here. जर ग्रेटर दॅन असेल हे इम्पॉर्टंट आहे नोट डाऊन करा. जर ग्रेटर दॅन असेल तर त्याचं निगेशन येणार लेस दॅन इक्वल. ओके. ग्रेटर दॅन आणि इक्वल असेल तर त्याचं निगेशन येणार आहे नुसतं लेस दॅन. ओके. लेस दॅन असेल तर त्याचं निगेशन आहे ग्रेटर दॅन इक्वल. लेस दॅन इक्वल असेल तर त्याचं ग्रेटर दॅन. इक्वल टूचं नॉट इक्वल टू आणि नॉट इक्वल टूचं इक्वल टू. Okay, so just take a quick screenshot of this and then afterwards we'll see example based on if then and if and only if. So next example, if prices increase then wages rise. If then चा एक example आहे. पहिलं P आणि Q लिहून घेऊया. P काय आहे prices increase, Q आहे wages rise. Okay, so symbolic form is P implies Q. So what is negation of P implies Q? P implies Q चं negation आहे P and negation Q. ओके. जस्ट राईट डाऊन हे एवढं बघायचं आणि त्या फॉर्ममध्ये आपल्याला निगेशन द्यायचं आहे. सो द निगेशन ऑफ गिवन स्टेटमेंट इज स्टार्ट रायटिंग P. पहिला P लिहूया. P म्हणजे स्टेटमेंट P. Prices increase and negation of Q. Qचं निगेशन करायचं आहे. नॉट असेल तर तो काढायचा आहे, नॉट नसेल तर तो टाकायचा आहे. सो वेजेस राईज. सो वेजेस नॉट तिकडे नाही आहे तो प्रॉपरली लिहूया. तो वेजेस डू नॉट डज नॉट डू नॉट काही किंवा नॉट राईज. ओके. व्हेरी सिम्पल. लेट अस सी डबल इम्प्लिकेशन. इफ अँड ओनली इफ स्टेटमेंटचं कसं करायचं आहे. एक्झाम्पल असं आहे क्वाड्रिलॅटरल इज अ स्क्वेअर इफ अँड ओनली इफ इट इज अ रोम्बस. पहिलं P Q आणि सिम्बॉलिक फॉर्म लिहून घेऊया. P इज क्वाड्रिलॅटरल इज अ स्क्वेअर. Q इज क्वाड्रिलॅटरल इज अ रोम्बस. सिम्बॉलिक फॉर्म आहे P इफ अँड ओनली इफ Q. सो लेट अस फर्स्ट राईट द निगेशन ऑफ P इफ अँड ओनली इफ Q. हे जरा फक्त सांभाळून थोडंसं लेंदी आहे मोठं आहे त्यामुळे ते सांभाळून लिहावं लागेल. So what it is P and negation Q or Q and negation P. जस्ट एक फक्त काम करायचं. ट्रिक अशी आहे की इकडे बघायचं हे जे आपण लिहिलंय ते आणि त्या फॉर्ममध्ये P आणि Q फक्त उचलत जायचं आहे. ओके. सो लेट अस स्टार्ट रायटिंग द निगेशन ऑफ गिवन स्टेटमेंट इज. सावकाश लिहायला स्टार्ट करूया. ओके. सो P and negation Q. So first write P. What is P? P is quadrilateral is a square. Okay. And आता काय होणार निगेशन Q म्हणजे काय quadrilateral is a rhombus चं निगेशन काय येणार आहे ते quadrilateral is not a rhombus. पण ऑलरेडी आपण quadrilateral वर्ड वापरलाय. मग कसं लिहूया quadrilateral is a square and it is not a rhombus. किंवा quadrilateral is a square but the and च्या जागेवर you can write and no problem but and च्या जागेवर I feel but is better so I'm writing but. So quadrilateral is a square but it is. परत एकदा quadrilateral लिहायची गरज नाहीये. यादी आपण आधीच्या लेक्चर्समध्ये डिस्कस केलेला आहे. सो क्वाड्रिलॅटरल हवं तर एक ब्रॅकेट टाका. क्वाड्रिलॅटरल इज अ स्क्वेअर बट इट इज नॉट अ रोम्बस. हा ब्रॅकेट मी फक्त तात्पुरता टाकलाय देन यू कॅन रिमूव्ह इट. आता ऑर आहे. सो ऑर परत एकदा ब्रॅकेट टाकूया आणि हा ब्रॅकेट Q पहिला लिहायचा आहे म्हणजे क्वाड्रिलॅटरल इज अ रोम्बस. सो क्वाड्रिलॅटरल
is rhombus. And परत एकदा and but काही झालं, I'm using but here, but negation of p. So p चं निगेशन करायचं आहे. सो quadrilateral ऑलरेडी मी वापरलाय, तो न वापरता मी इकडे it वापरते. But it is not a square. ओके, not a square. परत एकदा सांगते, दोन्ही मी पहिले ब्रॅकेट्स वापरून घेतले. व्हॉट हॅव डन, फर्स्ट हॅव रिटन फर्स्ट जो आपला स्टेटमेंट हा आहे त्याचं इंटरप्रिटेशन त्याला लिहून घेतलं, आणि मग सेकंड अँड देन व्हॉट यू कॅन डू व्हेरी सिम्पल, जस्ट रिमूव्ह आउट द ब्रॅकेट्स. तुम्हाला ब्रॅकेट्सची जर गरज नसेल, जस्ट रिमूव्ह आउट. सो दिस इज हाव यू कॅन राईट द इफ अँड ओनली इफचे जे स्टेटमेंट्स आहेत त्याचे निगेशन्स. ओके, अजून एक बट मी परत एकदा वापरले, परत सांगते अँडलाच तो एक सिमिलर वर्ड आहे, सो मी वापरला, तुम्ही अँडही तिथे वापरू शकता. ओके, सो दिस वॉज ऑल अबाउट निगेशन अँड आय होप तुम्हाला लेक्चर्स आवडत आहेत. तुम्हाला जर लेक्चर्स आवडत असेल तर नक्की कमेंट करा. तुम्हाला आणि काही म्हणजे अजून याच्यामध्ये कुठल्या फॉर्मचे क्वेश्चन्स हवे असतील किंवा तुम्हाला काही डाऊट्स असतील तर नक्की कमेंटमध्ये मला सेंड करा. थँक्यू.